हातकणंगले तालुक्यातील आळते येथील शेतकरी जयसिंग नाना कांबळे यांचं मागील वर्षी अपघाती निधन झालं होतं। तेथील छत्रपती विकास संस्थेचे सभासद होते। त्यांच्या वारसांना शेतकरी अपघात विमा अंतर्गत 2 लाख रुपयांचा धनादेश जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून देण्यात आला। मयत शेतकरी जयसिंग नाना कांबळे यांच्या वारसांना अपघात विमा मिळवून देण्यासाठी छत्रपती विकास संस्थेच्या वतीनं हा प्रयत्न करण्यात आला होता। शासनाकडून मिळालेले 2 लाख रुपयांचा धनादेश आज जिल्हा मध्यवर्ती बँकेचे विभागीय अधिकारी सुभाष निंबाळकर, बँक निरीक्षक भरत चौगुले, सचिन जोग, कुमार पाटील यांच्या उपस्थितीत कांबळे यांच्या वारसांकडे सुपूर्द करण्यात आला। यावेळी संस्थेचे चेअरमन गुलाब मुलानी, बाळगोंडा पाटील, सुभाष करके, सुकुमार कोठावळे, विजय मजलेकर, धनपाल कणवाडे, संस्थेचे सचिव दिलीप खरात यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते। मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने।